नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण मैदा न वापरता गोबी मंचुरी कशी करायची ते पाहूया। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करा। साहित्य पाहूया। एक कांदा, एक शिमला मिरची, अर्धी वाटी हिरव्या कांद्याची पात चिरलेली, 2 चमचे कॉर्न फ्लावर, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, 1.5 चमचा टोमॅटो सॉस, विनेगर 1 चमचा, लसूण पाकळ्या 12 ते 15, मीठ चवीनुसार आणि गव्हाचे पीठ 1 वाटी। गरजेनुसार गव्हाचे पीठ वापरायचे आहे। फ्लावर 500 ग्रॅम। फ्लावरची फुले वेगळी करून तो गरम पाण्याने धुवून घ्यायचा आहे स्वच्छ। फुले खूप छोटी छोटी पण नाही करायची, मध्यम आकाराची ठेवायची। आता मीठ घालायचे फ्लावर मध्ये, त्यानंतर आले लसूण पेस्ट, आता गव्हाचे पीठ घालूया, त्यानंतर कॉर्न फ्लावर आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। सर्व फ्लावरच्या पीसने हे लागले पाहिजे व्यवस्थित। त्यानंतर रेड चिली सॉस थोडासा टाकायचा आहे आणि सोया सॉस पण, यामुळे चव छान येते। आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित त्याचे मिश्रण तयार करून घ्यायचे। काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे, यामुळे रंग छान येतो डिशला। तयार झाली आहे बघा। आता हे फर्मेंटेशन साठी 30 मिनिट बाजूला ठेवूया। 30 मिनिटानंतर तापलेल्या तेलामध्ये तळून घेऊया। गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत होतात छान। तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्स मध्ये द्या। आता हे 1-2 मिनिट असेच व्यवस्थित परतून घ्यायचे आहे मध्यम गॅसवरती। बघा 2 मिनिटानंतर रंग पण किती चेंज झालाय आणि कुरकुरीत झालेले आहेत खूप। गॅस वाढवायचा नाही, मध्यम गॅसवरतीच तळायचे आहे, म्हणजे फ्लावर पण पूर्णपणे शिजले जातात आतमध्ये। हे बघा तयार झालेले आहे। आवाज ऐकू शकता तुम्ही। दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने तळून घेते। बघा हे मंचुरियन आतमध्ये पूर्ण बेक झालेले आहेत आणि खूप कुरकुरीत झालेले आहेत। आणि किती छान शिजलेले आहेत बघा आतपर्यंत। आता 2 चमचे तेल गरम केलेले आहे, त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकायच्या। कच्चापणा गेला की लगेच आपण त्यामध्ये आल्याच्या पाकळ्या टाकणार आहे, जे आले बारीक चिरलेले आहेत ते, आणि लगेच कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता। आता कांदा पण थोडा वेळ परतून घेतला की लगेच शिमला मिरची टाकायची।
म्हणजे प्रत्येक मसाल्याचा किंवा प्रत्येक भाजीचा फक्त कच्चापणा जाऊपर्यंत भाजायचे आहे. खूप भाजून घ्यायची नाही. झालेली आहे बघा शिमला मिरची. आता त्यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे, टोमॅटो सॉस, सोया सॉस आणि कांद्याची पात बारीक चिरलेली आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. आणि याला एक उकळी येऊ द्यायची. आवडीनुसार मीठ घालायचे आहे, चवीनुसार. कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याची पेस्ट घालायची आहे, म्हणजे ही ग्रेव्ही घट्टसर होते. उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर व्हिनेगर टाकायचे आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. छान उकळी आली की त्यामध्ये आपण फ्लावरचे तळलेले पकोडे टाकतोय आणि ते परतून घ्यायचे आहेत त्या ग्रेव्हीमध्ये. गॅस सुरू ठेवायचा आहे 1 मिनिट. एक उकळी आल्यानंतर बघा किती छान तयार झालेली आहे गोबी मंचुरियन. तुम्ही पण ट्राय करून बघा. घरातील सर्वांना आवडणारी डिश आहे ही आणि ते पण गव्हाच्या पिठापासून म्हटल्यावर खूपच शरीराला पौष्टिक आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक स्पायसी आणि चटपटीत अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. थँक्यू.